खूप झणझणीत आणि तर्रीदार असा हा काळ्या खेकड्यांचा रस्सा झालेला आहे. तुम्ही बघू शकता. तर्री पण खूप छान आलेली आहे आणि खूप सुंदर असा हा रस्सा झालेला आहे. पावसाळा सुरू झाला की खेकडेप्रेमी या काळ्या खेकड्यांचा रस्सा खाण्यासाठी आतुरलेले असतात. पावसाळ्याच्या दिवसात हे खेकडे आवर्जून भेटतात आणि याचा जर रस्सा पावसाळ्याच्या दिवसात करून खाल्ला तर तो तब्येतीलाही खूप छान असतो. तो खूप तर्रीदार आणि सुंदर असा हा काळ्या खेकड्यांचा रस्सा झालेला आहे. या व्हिडिओमध्ये मी खेकडे साफ करण्यापासून याचा हा सुंदर असा रस्सा कसा बनवायचा ते सगळं मी सांगितलेलं आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही संपूर्ण बघा. नमस्कार, मी अदितीज बुक ऑफ रेसिपीजमध्ये पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत करते. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर हे काळे खेकडे आहेत बघा. ह्याचे जे पाय असतात आणि मोठे जे डेंगे असतात ते सगळं तोडून मी आणलेले आहे. जवळजवळ 1 किलो हे काळे खेकडे आहेत. एक मीडियम साईजचे हे 12 ते 13 खेकडे आहेत. तर हे खेकडे आहेत ते स्वच्छ अगदी 4-5 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. हे बघा, खेकडे चांगले अगदी धुवून घ्यायचे. धुताना त्यांना चांगलं चोळायचं. कुठे माती वगैरे असेल किंवा रेती वगैरे असेल तर ती सगळी चोळून काढून टाकायची आणि स्वच्छ असे खेकडे आधी धुवून घ्यायचे. तसे मी हे खेकडे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता. खूप सुंदर असे आणि स्वच्छ असे मी हे खेकडे धुवून घेतलेले आहेत. आता या खेकड्यांना साफ कसं करायचं ते आपण बघूया. तर याच्यासाठी मी एक ताट घेतलेलं आहे. खाली एक मोठं ताट घ्यायचं आणि त्याच्यामध्ये हा खेकडा घ्यायचा. बघा, हा त्याचे पाय ऑलरेडी काढलेले आहेत. तुम्हाला काढलेले मिळाले नसतील तर ते काढून घ्यायचे आणि हे बघा, त्याची असा धरून त्याला क्रॉसमध्ये उघडा करायचा. म्हणजे दोन्ही बाजू विरुद्ध फिरवायच्या आणि मग त्याला ओपन करायचं. हे बघा, जसं मी दाखवलं तसाच त्याला पकडायचा आणि दोन्ही बाजू विरुद्ध दिशेला फिरवायच्या म्हणजे ते आपणच ओपन होतो. आता हा जो भाग आहे तर ह्या भागातला जो मधला पार्ट आहे तो आपल्याला घ्यायचा नाही. तो थोडा घट्ट असतो. पण साईडच्या बाजूने जे आहे ते सगळं काढून घ्यायचं आहे. ते आपल्याला रस्त्यासाठी वापरायचं आहे. फक्त मधला भाग सोडून बोटाने त्याच्या साईडच्या भागामध्ये जे काही असेल ते सगळं काढून घ्यायचं. त्याचं पाणी मिळेल ते पण काढून घ्यायचं आणि हा जो भाग आहे तो स्वच्छ करून घ्यायचा. हे बघा, आणि हा जो मेन भाग आहे तर याच्यावरती बघा असे छोटे छोटे आतमधनं असे त्याचे पाय असतात किंवा एक तो पार्ट आहे तर तो सगळा क्लीन करून टाकायचा. दोन्ही बाजूनं असतो तो. हे बघा, मऊसर असतो तो. तर ते दोन्ही बाजूने जे असतं ते सगळं काढून टाकायचं. हे बघा, आणि त्याच्या खालच्या बाजूने पण त्याच्या डोळ्याच्या साईडने जे सगळं असतं ते पण सगळं घट्ट असतं ते सगळं पण काढून टाकायचं. हे बघा, पूर्ण असा दोन्ही बाजूने क्लीन करून घ्यायचा. खेकडा जे आहे ते सगळं काढून टाकायचं. हे आता करून झाल्यानंतर हे बघा, इथं पण खाली त्याचे छोटे छोटे अजून पाय होते तर ते पण सगळं मी काढून टाकलेलं आहे. मागचा जो भाग आहे तो पण आपल्याला साफ करून घ्यायचा आहे. असं जे मागे असतं तर ते आपल्याला काढून टाकायचं आहे. आतमधच्या बाजूने एक बोट घालायचा आणि तो भाग वरती उचलून घ्यायचा आणि त्याच्या खाली जे सगळं असेल ते सगळं आपल्याला काढून टाकायचं आहे. हे बघा, बोटाने पकडून ते सगळं आतमध्ये चिवट काय असेल तर ते सगळं काढून टाकायचं आहे. आणि आपला हा खेकडा आता साफ करून झालेला आहे. आता याला आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. हे बघा, कारण आतमधच्या बाजूने पण काही ठिकाणी माती वगैरे चिकटलेली असते तर ती आता आपल्याला पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तर दोन्ही बाजूने आपल्याला हा स्वच्छ अगदी चोळून आपल्याला हा खेकडा धुवून घ्यायचा आहे. हे बघा, कुठे चिकट माती वगैरे असेल, कुठे काळपट भाग असेल तर ते सगळं चोळून हाताने स्वच्छ अगदी हा खेकडा धुवून घ्यायचा आहे. हे बघा, तर स्वच्छ अगदी मी खेकडा दोन्ही बाजूने धुवून घेतलेला आहे. हे बघा, मस्त अगदी क्लीन असा खेकडा झालेला आहे. तर असेच मी सगळे खेकडे साफ करून घेतलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता मी सगळे खेकडे आता हे साफ करून घेतलेले आहेत. हे बघा, हा त्याचा आतमधचा भाग आहे आणि बाकीचे आपले आहेत ते खेकडे. तर हे खेकड्याचे जे आहेत ते मोठे पाय आहेत, जे पुढे त्याला 2 असतात. त्याने जो आपल्याला खेकडा चावतो वगैरे तर हे पाय आहेत. तर ते पण मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आणि हे त्याचे जे मागे असतात ते छोटे पाय आहेत ते आहेत हे. तर याचं आपल्याला वाटण करायचं आहे. तर याच्यामध्ये पण मला थोडे मोठे पाय भेटले. मागे जे छोटे छोटे पाय असतात त्याच्यात पण काही वेळा मोठे पाय पण मिळतात. थोडे मोठ्या साईजने असतात ते. तर ते मी वेगळे काढून ठेवलेले आहेत कारण ते मी अख्खेच आमटीमध्ये वापरणार आहे, रस्स्यामध्ये वापरणार आहे. कारण याच्यामध्ये आपल्याला मांस भरपूर भेटतं. त्यामुळे हे मिक्सरला लावण्याची गरज नाही. फक्त जे छोटे छोटे पाय आहेत ते सगळे मी एकत्र केलेले आहेत आणि ते मी आता मिक्सरला लावणार आहे. कारण याचा जो अर्क निघणार आहे त्यानेच या रस्स्याची चव आहे ती खूप छान येणार आहे. त्यामुळे ही गोष्ट स्किप करू नका. त्याचे छोटे पाय आहेत ते मिक्सरला लावून त्याचा एक अर्क किंवा रस्सा आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर ते सगळे मी मिक्सरमध्ये घातलेले आहेत. त्यामध्ये मी थोडं पाणी घातलेलं आहे कारण नुसतं ते कोरडं लागणार नाही मिक्सरला. तर त्यामुळे थोडं पाणी घालायचं आणि मिक्सरचं झाकण लावून
याचं एकदम बारीक असं आपल्याला वाटून घ्यायचे आहेत. जेवढे शक्य होतील तेवढे आपल्याला हे बारीक वाटून घ्यायचे आहेत. हे बघा, मिक्सरला एकदम फाईन अगदी आपल्याला त्याला वाटून घ्यायचं. जेवढं शक्य होईल तेवढं बारीक वाटून घ्यायचा आहे. त्याने ज्याचा जो अर्क आहे तो खूप छान निघणार आहे, कारण त्याच्या आतमध्ये जे मांस असतं तर त्याचा आपल्याला अर्क काढायचा आहे. तर हे बघा, छान बारीक असं मी लावून घेतलेलं आहे. आता हे सगळं दाटसर आहे, घट्टसर आहे, म्हणून मी याच्यामध्ये आता पाणी घातलेलं आहे आणि मी आता हे गाळून घेणार आहे. तर नॉर्मल आपली जी पिठाची चाळण असते किंवा तुमच्याकडे दुसरं काही स्टेनर असेल तर ते तुम्ही वापरा. तर इथं मी तसं केलेलं आहे. त्याच्या खाली, चाळणीच्या खाली एक ताट ठेवलं आहे आणि हे सगळं मी आता चाळणीवर ओतून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून हे सगळं चाळणीमध्ये ओतून घ्यायचं आणि नीट अगदी हे गाळून घ्यायचं. हे बघा, जेवढं शक्य होईल तेवढं आपल्याला थोडं पातळ करून घ्यायचं आहे आणि छान अगदी गाळून घ्यायचं आहे. ही स्टेप पण फार महत्त्वाची आहे, कारण आपल्याला हे गाळूनच घ्यायचं आहे. आपल्याला ह्याचा अर्क काढायचा आहे, कारण त्याची जी वरची कवच असतात तर ती कवच असतात ती खरखरीत असतात. तर तो भाग आपल्याला काढून टाकायचा आहे आणि आतमध्ये त्याच्यात मांस आहे तर त्याचंच आपल्याला पाणी हवं आहे, म्हणून हे गाळून घ्यायचं आहे. तुम्ही जर डायरेक्ट असं हे सगळं ओतलं तर रस्स्यामध्ये सगळा खरखरीत भाग असा लागेल. तर आता फोडणी करून घेऊया. एक मोठा टोप घेतला आहे, त्याच्यामध्ये 2 मोठे चमचे मी तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम करून घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये मी आता एक मोठा कांदा आहे तो बारीक चिरून घातलेला आहे. हे बघा, कांदा अगदी बारीक चिरून घालायचा आणि छान अगदी तेलामध्ये परतवून घ्यायचा. गॅसची फ्लेम मोठी ठेवायची आणि कांदा अगदी मऊ पडेपर्यंत छान अगदी परतवून घ्यायचा. याच्यामध्ये फोडणीमध्ये टोमॅटो किंवा आलं लसूणची पेस्ट वगैरे असं काही घालण्याची गरज नाही आहे. हा साधा सिंपल रस्सा करायचा आहे आणि तसाच तो खूप छान लागतो. फक्त याच्यामध्ये मसाल्यांचं प्रमाण थोडं जास्त ठेवायचं आहे. कांदा व्यवस्थित भाजून झाल्यानंतर मग मी याच्यामध्ये 2 मोठे चमचे ही बेडगी मिरची पावडर घातलेली आहे कलरसाठी. याच्यामुळे रस्स्याला लाल अगदी छान कलर येईल. आणि त्याच्यानंतर हा माझा घरगुती मालवणी मसाला आहे, तो 4 चमचे मी इथं वापरलेला आहे. मसाल्यांचं प्रमाण थोडं जास्त ठेवायचं, कारण त्याने जी रस्स्याची चव आहे ती खूप छान येणार आहे. एक झणझणीतपणा जो आहे तो मस्त अगदी रस्स्याला येतो. पाव चमचा हळद वापरलेली आहे आणि नंतर मग मी हे एकत्र करून घेतलेला आहे. तेलामध्ये हा मसाला आहे तो व्यवस्थित परतवून घ्यायचा. याच्यामुळे तर्रीला तवंग खूप छान येतो आणि रस्स्याची टेस्ट पण खूप छान येते. हे बघा, तुम्ही तुमचा इथं कुठलाही घरगुती मसाला वापरू शकता. असं नाही की मालवणीत मसाला वापरला पाहिजे. अगदीच काही नसेल तर लाल मिरची पावडर आणि गरम मसाला असं पण कॉम्बिनेशन वापरू शकता. नंतर मग मी याच्यामध्ये हे साफ केलेले खेकडे आहेत ते घातलेले आहेत आणि नंतर मग त्याचे जे मी पाय बाजूला काढून ठेवलेले तर ते घातलेलं आहे. हे सगळं करताना गॅसची फ्लेम मात्र स्लो ठेवायची. मसाले घालताना, खेकडे घालताना आता गॅसची फ्लेम स्लोच आहे. आणि त्याच्यानंतर मग हे जे आपण पाणी काढलं मगाशी त्याच्या पायांचं तर ते घातलेलं आहे. तर पाणी घालताना पण त्याचा वरचं जे पाणी आहे ते घालायचं आहे. खालचा जो गाळा आहे तो घालायचा नाही आहे, कारण त्याच्यामध्ये पण थोडंसं खरखरीतपणा किंवा कवचाचा वरचा भाग असू शकतो. त्यामुळे तो खालचा गाळा आहे बसलेला असतो तो घालायचा नाही आहे. आणि आता मी हे छान असं एकत्र करून घेतलेलं आहे. आता मात्र गॅसची फ्लेम मोठी करायची आणि हे एकत्र करून घ्यायचं. मस्त अगदी व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं, म्हणजे मसाले आहेत ते छान अगदी ह्या पाण्यामध्ये एकत्र होतील, खेकड्यांना पण व्यवस्थित लागतील. तर आता मी याच्यामध्ये हे कोकम घातलेले आहे. या कोकमच्या पाकळ्या आहेत. या 8 ते 10 कोकमच्या पाकळ्या मी इथं वापरलेल्या आहे, कारण रश्श्याची क्वांटिटी जास्त आहे. याने जी रश्श्याला चव आहे ती खूप छान येते. त्यामुळे असतील तर आवर्जून घाला कोकम. हे बघा, आणि नंतर मग मी याच्यामध्ये चवीप्रमाणे 2 चमचे मीठ घातलेलं आहे. हे बघा, आणि नंतर मग मी हे एकत्र करून घेतलेलं आहे. चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि हे छान अगदी एकत्र करून घ्यायचं. गॅसची फ्लेम फुल ठेवायची आणि याला एक चांगली दणकून अशी उकळी येऊ द्यायची. हे बघा, पावसाळ्याच्या दिवसात ह्या खेकड्यांचा रस्सा खाण्याचा आनंद काही फार वेगळाच असतो आणि ह्याच दिवसांमध्ये या रस्स्याला टेस्ट आहे ती खूप छान येते. हे खेकडे पण खायला खूप छान लागतात आणि बरोबर हा वाटीतनं रस्सा प्यायला पण खूप सुंदर लागतो. तुम्हाला जर काही सर्दी वगैरेचा त्रास असेल तर या रस्स्याने तो त्रास कमी होतो. थोडं मी पाणी अजून घातलेलं आहे. हे बघा, पाणी थोडं कमी वाटलं म्हणून अजून घातलं. एक उकळी येऊ दिली आणि 10 मिनिटासाठी मीडियम गॅस फ्लेमवर मी याला शिजू दिलेलं आहे. आणि आता आपण वाटणाची तयार करूया. कढई गरम केली, त्यामध्ये तेल घातलेलं आहे. 1 मोठा चमचा मी तेल घातलं आहे. तेल चांगलं गरम करून घेतलेलं आहे आणि नंतर मग मी याच्यामध्ये ह्या लसणाच्या पाकळ्या आहेत त्या घातलेल्या आहेत आणि आल्याचे थोडे तुकडे घातलेले आहेत आणि मी हे हलकं भाजून घेणार आहे, जेणेकरून याचा कच्चेपणा आहे तो
निघून जाईल। तर हे बेसिक मालवणी वाटण आहे। तुम्ही हे वाटण तयार करून फ्रीजमध्ये पण ठेवू शकता। अगदी 8 ते 10 दिवस हवाबंद डब्यामध्ये अगदी आरामात टिकतं आणि हे वाटण जे आहे ते बऱ्याच रेसिपींमध्ये उपयोगी होतं। जसं चिकनच्या रेसिपी आहेत, व्हेज नॉनव्हेज तुमच्या कुठल्याही जर रेसिपी असतील, चिकन मटण उसळ, तर ह्या सगळ्यांमध्ये हे वाटण वापरलं जातं। आलं आणि लसूण हलकं भाजून घेतल्यानंतर मग मी एक मोठा कांदा आहे तो उभा चिरून घेतलेला आहे, तो मी याच्यामध्ये घातलेला आहे। कांदा अगदी आता चांगला मऊ पडेपर्यंत आणि त्याचा हलका ब्राऊन रंग येईपर्यंत मी याच्यामध्ये परतवून घेणार आहे। गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची। हे बघा कांदा चांगला मी परतवून घेतला, त्याचा कलरही बदलला। आता मी याच्यामध्ये हे ओलं खोबरं घातलेलं आहे। एक अख्खा नारळ आहे तो मी किसून घेतलेला आहे आणि तो इथं मी वापरलेला आहे। तुमच्याकडे जर ओलं खोबरं नसेल तर तुम्ही सुकं खोबरं इथं वापरलं तरी चालेल। तर ते मी याच्यामध्ये घातलेलं आहे आणि त्याच्यासोबत मी थोडी हिरवी कोथिंबीर घातलेली आहे। कोथिंबीरीमध्ये मी त्याचे जे मागचा देठाचा जो भाग असतो तो जास्त करून इथं वापरायचा पानांपेक्षा, त्याने रस्स्याची चव खूप छान येते। आणि आता हे मीडियम गॅस फ्लेम ठेवून मी मस्तपैकी ब्राऊन रंग येईपर्यंत भाजून घेतलेला आहे। खोबऱ्याचं एक भाजून झालं की खोबऱ्याचा एक वेगळाच वास सुटतो आणि चरचर असा आवाज येतो। हे बघा मस्त अगदी कलर बदललेला आहे आणि सुंदर असं खोबरं आता भाजून झालेलं आहे। हे आपलं बेसिक मालवणी वाटण आहे, तर ते तयार झालेलं आहे। हे बघा आता मी हे गार करून घेणार आहे। तर ते मी त्यात गार करून घेतलं आहे आणि आता मी हे मिक्सरमध्ये काढून घेतलेलं आहे। हे बघा याच वाटणामुळे या रस्स्याची चव आहे ती खूप छान येते। तर ते मी घातलेलं आहे आणि त्याच्यानंतर मग मी याच्यामध्ये पाणी घालून याचं एक वाटण तयार करून घेतलेलं आहे। खूप बारीक असं वाटण करून घ्यायचं नाही आहे, खूप जाड असंही नाही आहे, आपल्याला मीडियम कन्सिस्टन्सीचं वाटण तयार करून घ्यायचं आहे। हे बघा एक मीडियम कन्सिस्टन्सीचं वाटण आपल्याला तयार करून घ्यायचं आहे। परफेक्ट अगदी वाटण तयार झालेलं आहे। हे बघा आता 10 मिनटं झालेली आहेत। हे बघा मस्त अगदी आपले खेकडे शिजलेले आहेत। खेकडे शिजायला जास्त वेळ लागत नाही, 10 ते 15 मिनटामध्ये खेकडे आरामात शिजतात। एक गॅसची फ्लेम मी मिडियम ठेवली, मिडियम टू स्लो गॅस फ्लेमवर मी हे शिजवून घेतले आणि नंतर मग आता मी याच्यामध्ये हे वाटण घातलेलं आहे। हे बघा आणि नंतर मग मिक्सरमध्ये जे बाकीचं वाटण राहतं त्याच्यामध्ये पाणी घालून ते सगळं पाणी मी याच्यामध्ये ओतलेलं आहे। तुम्हाला रस्सा जितपत पातळ पाहिजे त्या प्रमाणात तुम्ही याच्यामध्ये पाणी घालू शकता। वाटण पण तुम्हाला रस्सा जर कमी हवा असेल तर वाटण पण तुम्ही कमी करा, तुम्हाला जास्त हवा असेल तर वाटण थोडं जास्त करा। तर तुम्हाला जेवढा रस्सा पातळ पाहिजे त्या प्रमाणात इथं पाणी ॲड करायचं आहे आणि आता हे छान अगदी मिक्स करून घ्यायचं आहे। हे बघा आता गॅसची फ्लेम फुल ठेवायची आहे, कारण आपल्याला याला आता मस्त अशी उकळी येऊ द्यायची आहे। हे बघा मस्त अगदी एकत्र करून घ्यायचं, म्हणजे खेकड्यांचा मसाला आणि वाटण सगळं छान अगदी एकत्र येईल। हे बघा त्याच्यामध्ये मी पाणी अजून थोडा ॲड केलेला आहे, मला रस्सा अजून थोडा पातळ हवा होता आणि हा जो खेकड्याचा रस्सा आहे तो थोडा पातळच ठेवायचा, त्याने त्याची टेस्ट आहे ती खूप छान लागते आणि वाटेतून प्यायला पण तो खूप सुंदर लागतो। थोडा पातळच असा हा रस्सा करायचा आणि याला बघ मस्त की दणकून मी एक उकळी येऊ दिलेली आहे। मस्त अगदी एक चांगली उकळी येऊ द्यायची व्यवस्थित, मस्त अगदी ते वाटण त्या रस्स्यामध्ये व्यवस्थित मुरलं पाहिजे। एक मस्त अशी उकळी येऊ दिलेली आहे। हे बघा मस्त अगदी आपला आता हा रस्सा तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता। एकदम मस्त आणि परफेक्ट आणि झणझणीत चमचमीत असा हा खेकड्याचा रस्सा तयार झालेला आहे। काळ्या खेकड्यांचा रस्सा पावसाळ्याच्या दिवसात अगदी आवर्जून करून प्यावा असा हा रस्सा आहे। तुम्हाला जर सर्दी खोकला असे काही त्रास असतील तर सगळे त्रास या रस्स्याने कमी होतात। एकदम झणझणीत आणि चमचमीत असा हा रस्सा आहे, तुम्ही बघू शकता। मस्त रस्सा पातळ पण खूप छान झालेला आहे, जसं थंड होईल तसतसा याचा कलर मस्त एकदम लालसर येईल, तवंग खूप छान येईल। हे बघा एक 5 ते 10 मिनटानंतर तुम्ही बघू शकता मस्त एकदम लालसर रंगाचा असा हा आपला काळ्या खेकड्यांचा रस्सा तयार झालेला आहे। परफेक्ट भाकरी किंवा चपाती किंवा भात कशाबरोबरही तुम्ही हा खाऊ शकता, खूप सुंदर लागतो। तर नक्की ही रेसिपी एकदा ट्राय करा। तर व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्समध्ये मला नक्की सांगा। तुम्हाला जर ह्या पावसाळ्यामध्ये काळे खेकडे मिळाले तर अशा प्रकारे त्याचा रस्सा करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल। अगदी खूप सुंदर असा रस्सा तयार होतो। तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा। आपण भेटू अशाच एका सुंदर अशा रेसिपीसह नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय।